हांगशीर म्हजी प्रीती बंधू बांधवांक नानी माईल नमस्कार. मस्त दीस जाले नवा इंडियाद कोने तरी फुर्सतीना वै हापोळू ओळी शेवई तेंपुरा हळले रिताचे पॅकरचे म्हणून मस्त बिझी आशिली. आता समर स्टार्ट जाता तशी पुरा बी गोंड्या बी जिनियाचे डेली या म्हणून तांतू बिझी आशिली. जला आजी किट माई नानी माई वॉकावच्या म्हणून तांडनू वेला आम्ही भायर पडल्यांची. आम्ही आमची गेले वर्ड जारी अंत्याक्षरी करूया आजी पद कुन. हांव स्टार्ट करता. कडके बांदिली पाड्डी नानी माये पाड्ड तुगेले कडके बांदिल पाड्डीक संगातीक आमगेलो कडके बांदिल पाड्ड. आम्ही ऐकनातिले मस्त पुरातन वर्ड मडला पिड्ड. नानी रानीक पिड्ड घालनू जळैलारी खतखतीची भाणांतू दातापता. गेल पिड्ड जाल्यार मेगेल पुड्डी नांका घालची पुड्डी. एकले पुडी मामून आशिलो नांका पुडी डगैता चिशिंक बेशिशिले ताके लोड घासायलाजी. अनेक वर्ड ऐक भांगरा पेड्डारो. आजी पुरा कसे की कोडियाची थोडे जनाल उडगा सेतस. पिउंड पुंड पिउंड पुंड म्हणून एकला शिलो पित मरत शिलो. रुची रुची फोडी तांतई फागळा फोडी फागिला फोडी. न्याय गम्मत ऐका पिउंड पुंडा पडलो शेणा फंडांतू तशी परकून फोंड. गम्म झाले नवे नानी माये अनेक दिस अंत्याक्षरी करूया. गम्म झाले नवे किट माये वाक कशी झाली म्हणून कळली. अनेक पटी विंगड अंत्याक्षरी करूया. आमची गेल वर्ड पुरा खंडनो भायर हाड्या. येताच नमस्कार.